नमस्कार, मी मधुराणी. टेस्टी डिलाइट बाय मधुराणी मध्ये सगळ्यांचं स्वागत. आपण जेव्हा कोणत्याही रेस्टॉरंट मध्ये जातो तेव्हा ही डिश नेहमीच ऑर्डर करतो, ती म्हणजे ड्राय व्हेज मंचुरियन. त्याचप्रमाणे मंचुरियन बॉल्स कमीत कमी मैदा आणि कमीत कमी कॉर्नफ्लॉवर वापरून बाहेरून क्रिस्पी आणि आतून परफेक्ट कसे शिजवायचे हे आजच्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. व्हेज मंचुरियन बॉल्स बरोबर व्हेज मंचुरियन सॉस कसा बनवायचा ते सुद्धा पाहणार आहोत. म्हणूनच व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. अशाच टेस्टी रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आधी आपण व्हेज मंचुरियनला लागणाऱ्या सर्व भाज्या चॉप करून घेऊया. इथे मी कोबी घेतलाय, तो आधी चॉप करून घेऊया. हे असं बारीक चॉप करून घ्यायचं. अशा प्रकारेच गाजर आणि फरसबी सुद्धा असंच बारीक चॉप करून घ्यायचं. तुमच्याकडे चॉपर नसेल तर सगळ्या भाज्या खिसणीने सुद्धा खिसून घेऊ शकता. भाज्या चॉप करून झाल्यात पुढची तयारी करूया. इथे मी एका बाउल मध्ये 1 कप चॉप केलेलं कोबी, अर्धा कप गाजर, अर्धा कप फरसबी, पाव कप पातीचा कांदा, 2 मोठे चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 इंच आलं बारीक चिरून घेतलंय, 2 टेबलस्पून लसूण बारीक चिरून घेतलंय. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही आलं आणि लसणाची पेस्ट सुद्धा वापरू शकता. इथे 1 चमचा चिली पेस्ट घेतलीये. तुम्ही याच्यात हिरवी मिरची बारीक चिरून घातली तरी चालेल. 1 टेबलस्पून रेड चिली सॉस, 1 चमचा काळं मिरी पावडर, 1 चमचा सोया सॉस, थोडीशी साखर आणि चवीपुरतं मीठ. हे सगळं असं हाताने मिसळून घ्यायचं. हे सगळं मिसळून झाल्यावर त्यात 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालूया आणि 1 चमचा मैदा घालूया. आणि लक्षात ठेवा, इथे कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचं प्रमाण एकदम परफेक्ट असलं पाहिजे. एकदम सर्व कॉर्नफ्लॉवर आणि मैदा घालू नका. एकदम घातला तर फक्त पिठाची चव येणार, भाज्यांची चव येणार नाही. म्हणूनच कॉर्नफ्लॉवर आणि मैदा हळूहळू घालायचा. म्हणजेच आधी सुरुवातीला 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर आणि 1 टेबलस्पून मैदा वापरायचा आहे. पण अजूनही आपल्या भाज्यांमध्ये ओलावा असल्यामुळे मी पुन्हा त्यात 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 1 चमचा मैदा घालून मिसळून घेते. आपण जसं जसं मिसळून घ्याल तसं तसं भाज्यांमध्ये टाकलेल्या मिठामुळे आणि भाज्यांमधील पाण्यामुळे मिश्रणाला ओलावा निर्माण होतो आणि मग आपण त्यात जास्तीचं पीठ घालतो. तर तसं करू नका, थोडं थोडं पीठ घाला. आता हे मिसळून झाल्यावर थोडंसं मिश्रण घेऊन बघायचं गोळा तयार होतो का. असा गोळा तयार झाला की समजायचं आपण घेतलेलं कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. म्हणजेच आपण इथे 4 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 2 चमचे मैदा वापरला आहे. आता या सर्व मिश्रणाचे असे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. इथे एक टिप सांगते, सर्व गोळे बनवून झाल्यावर जास्त वेळ न लावता हे गोळे लगेचच तळायला घ्यायचे, नाहीतर भाज्यांमधील पाणी सुटून सर्व गोळे परत नरम पडणार. म्हणूनच मंचुरियन बॉल्स बनवून झाल्यानंतर लगेचच तळायला घ्यायचे. तुम्ही पाहू शकता आपले सगळे गोळे बनवून तयार आहेत. ते आता तळून घेऊया. इथे तेल गरम करून घेतलंय. तेल गरम करताना एकदम जास्त कडकडतं तेल गरम करू नका, नाहीतर मंचुरियन बॉल्स तळताना बाहेरून पटकन जळणार आणि आतून कच्चेच राहणार. आणि जर तुमचं तेल कमी तापलेलं असेल तर मंचुरियन बॉल तेल पितात आणि तेलकट होतात. म्हणूनच तेल मध्यम गरम करून घ्या. ही टीप नेहमी लक्षात ठेवा मंचुरियन बॉल्स बनवताना. आता हे तेलात सोडून घेऊया. तेलात सोडून झाल्यावर लगेच झाऱ्याने उलट करू नका. थोडेसे तळून झाल्यावर मगच झाऱ्याने उलटे करायचे. तुम्ही जर आधीच मंचुरियन बॉल्स तेलात टाकल्या उलटे केले तर ते तुटू शकतात. हे मंचुरियन बॉल्स बाहेरून क्रिस्पी आणि आतून सगळ्या भाज्या आणि घातलेली सगळी पिठं व्यवस्थित शिजली पाहिजेत. मंचुरियन बॉल्स मध्यम आचेवर तांबूस रंगावर तळून घेऊया. आपण इथे व्हेज मंचुरियन रेस्टॉरंट स्टाईल बनवत आहोत, म्हणून आपण यांना 2 वेळा तळून घेणार आहोत. ते कधी तळायचे ते मी पुढे सांगेनच. मंचुरियन बॉल्स तळून झालेत. हे आता आपण काढून घेऊन बाकीचे सर्व तळून घेऊया. पुन्हा एकदा सांगते, जास्त मोठ्या आचेवर मंचुरियन बॉल्स तळू नका, नाहीतर ते बाहेरून काळे पडून त्याची कडवट टेस्ट येते. सर्व मंचुरियन बॉल्स तळून झालेत. 1 मंचुरियन बॉल्स तोडून दाखवते. हे बघा, तुम्ही पाहू शकता बाहेरून मस्त क्रिस्पी आणि आतूनही व्यवस्थित शिजलेलं आहे. हे मंचुरियन बॉल्स तुम्ही असे तळून फ्रीज मध्ये ठेवून देऊ शकता आणि तुम्हाला पाहिजे तेव्हा फक्त सॉस बनवायचा आणि मंचुरियन बॉल्स सॉस मध्ये घालून बनवून घ्या. आता आपण सॉसची तयारी करूया. इथे वॉक गरम करून घेतलाय. आता हे सगळं आपल्याला मोठ्या आचेवर करायचं आहे.
त्यात 2 टेबलस्पून तेल घालून तेल सगळ्या बाजूनी असं लावून घ्यायचं। त्याच्यात अर्धा चिरलेला कांदा घालूया, 3 टेबलस्पून बारीक चिरलेलं लसूण, अर्धा इंच चिरलेलं आलं, 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, पाव कप बारीक चिरलेली सिमला मिरची, 1 टेबलस्पून कोथिंबीरीच्या काड्या घेतल्या, त्याच्याने स्वाद खूप छान येतो। हे सगळं थोडा वेळ परतून घ्यायचं। हे सगळं परतवून झाल्यावर त्यात 1 मोठा चमचा गरम पाणी घालूया। त्यानंतर त्यात 1 चमचा डार्क सोया सॉस, 1 चमचा विनेगर, 1 चमचा काळी मिरी, थोडीशी साखर, हे सगळं मोठ्या आचेवर परतवून घ्यायचं। त्यानंतर इथे मी 1 चमचा कॉर्नस्टार्च घेतलाय, त्यात थोडंसं पाणी घालूया, त्याची स्लरी बनवून घेऊया आणि सॉस मध्ये घालून घेऊया, म्हणजे सॉस मस्त थिक होणार। त्यातच थोडंसं मीठ घालून सॉस थोडा वेळ शिजून घ्यायचा। सॉस बनवून रेडी आहे, हे बाजूला ठेवून देऊया। मी आधी सांगितल्याप्रमाणे पुन्हा आपण मंचुरियन बॉल्स तळून घेऊया। तेल मस्त गरम केलंय। तुम्ही हे मंचुरियन बॉल्स आपण जेव्हा पहिल्यांदा तळून घेतले होते त्याच वेळेस 2दा फ्राय केले तरी चालतील, पण सॉस बनवून झाल्यावर तळले तर ते सॉस मध्ये टाकल्यावर मस्त क्रिस्पी राहतात। सगळे मंचुरियन बॉल्स तळून झालेत, आता ते आपण काढून घेऊया। मंचुरियन बॉल्स तळून झाल्यावर पुन्हा बनवलेला सॉस गरम करायला ठेवायचा। आता त्यात 1 चमचा चिली पेस्ट, थोडासा पातीचा कांदा, थोडीशी कोथिंबीर घालून मिसळून घेऊया। हे सगळं मिसळून झाल्यावर त्यात तळलेले मंचुरियन बॉल्स घालून हलक्या हाताने परतून घ्यायचं। हे सगळं पटकन करायचं, जास्त वेळ शिजवत ठेवायचं नाही। तुम्ही बघू शकता आपले ड्राय व्हेज मंचुरियन तयार झालंय। आता आपण ते प्लेटमध्ये काढून घेऊया। रेस्टॉरंट सारखं ड्राय व्हेज मंचुरियन नक्की घरी करून पहा आणि मला कमेंट करून सांगा तुमचं मंचुरियन कसे झाले। रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा। अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी टेस्टी डिलाइट बाय मधुराणी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका। धन्यवाद।